नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। रवींद्र चव्हाणांच्या नावानं काही गोष्टी खपवल्या जातात। मंत्री नितेश राणे सभेत स्पष्टच बोलले। 365 खेड्यांचं रक्षण करता उपरलकर वार्षिकोत्सवाला प्रारंभ। आणि वारेमाप आश्वासनं सरकारकडे निधी कुठे आहे? माजी आमदार वैभव नाईकांचा सवाल। आता पाहूया सविस्तर बातम्या। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक नंबर 1 शाळेच्या वतीनं मतदान जनजागृती करण्यात आली। रस्ते कधी बांधलं तो राहता आणि निवडून येते मग रस्ते काय विमानतळ बांधलं। अरे गावठ्या उमेदवार कसा असा तो पहिला बघून मतदान कर ना। पैसे आणि दारूच्या बाटल्यावर विकत असेल तर तुमचे 5 वर्ष वातावरण कसं लागत। बरोबर आहे तुझ्या, बरोबर आहे। मालवणी एक मन असा उदाहरण मला खाल्ला तर माणूस उपाशी नसतो तर आपण मतदान नाही केला तर आपल्या सरकार करूचा अधिकार सुद्धा नाही। नमस्कार। आज या ठिकाणी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक नंबर 1 यांच्या वतीने मतदान जागृती अभियान अंतर्गत इथे जनजागृतीसाठी पथनाट्य सादर केलं गेलं। तर याच्यातून सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की प्रत्येकाने आपलं मत हे वाया न घालवता जागे होऊन आपलं मतदान करायचं आहे आणि आपला हा देश घडवण्याच्या कामामध्ये आपला हातभार लावायचा आहे। आपलं मत प्रत्येक वेळी त्याचं मूल्य ओळखून द्यावं ही विनंती। प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ओरोस शिवाजी चौकात एक पथनाट्य सादर केलेलं आहे आणि त्या पथनाट्याचं नाव आहे मतदार जागृती पथनाट्य।
मतदारांना जागृती करण्यासाठी आम्ही हे पथनाट्य सादर केलेले आहे. मतदार एक मत काय देश घडवू शकत नाही अशी त्यांची जी धारणा आहे, ती धारणा आम्ही हे करून त्यांना व्यवस्थित मतदान, एका मताने सुद्धा देश घडू शकतो, देश मतदार म्हणजे मुख्यमंत्री बनू शकतो, पंतप्रधान बनू शकतो, हे आपल्या मतदारांना सांगण्यासाठी आम्ही ही पथनाट्य आणि मतदार जागृती जी फेरी आयोजित केलेली आहे. आणि तुमच्या एका मताने देश घडणार आणि तो देश घडवा अशी आम्ही या मतदारांना एक हे दिलेली आहे, संदेश दिलेला आहे. आणि या संदेश दिलाय तो तुम्ही जागरूक व्हा मतदारांनो आणि सुजाण नागरिकालाच निवडून द्या अशी आमच्या शाळा, पूर्ण प्राथमिक शाळा ओरोस बुद्रुक या विद्यार्थी आणि शिक्षक सगळ्या तर्फे एक तुम्हाला जाहीर आव्हान आहे. धन्यवाद. सावंतवाडी संस्थानच्या 365 खेड्यांचा रक्षण करता श्रीदेव उपरलकर देवस्थानची ख्याती सर्वदूर पसरली आहे. उपरलकरच्या वार्षिकोत्सवाची तर भक्त आतुरतेनं वाट पाहत असतात. जगाच्या पाठीवर कुठेही असले तरी या उत्सवाला हजर होतात. असंच एक भाविक थेट वसईतून सावंतवाडीत दर्शनाला आले. त्यांच्याशी संवाद साधला आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांनी. श्रीदेव उपरलकराची ख्याती मी जसं मगाशी म्हटलं की गोवा, कर्नाटक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले भाविक हे त्याच्या दर्शनासाठी येतात. आपल्यासोबत काही वसईतले भाविक या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर त्यातले काही हे सावंतवाडीत जन्मलेले आहेत, कामानिमित्त वसईमध्ये गेले, पण आज वार्षिक उत्सवानिमित्त देवाच्या चरणी लीन होण्यासाठी ते इथे आलेले आहेत. आपल्यासोबत ते आहेत अजय चौकेकर आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर संजय धुरी, सीमा धुरी, हेमा धुरी, कुमुक धुरी, आम्ही सर्व कुटुंब ह्या ह्या जत्रेला येण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आता आम्ही दोघे तर रिटायर्ड आहेत, त्यामुळे आम्हाला देवाने म्हणजे बुद्धी देवो का आम्ही दरवर्षी आम्हाला दर जत्रेसोला येण्याची योग येऊ दे. आणि आमचं म्हणजे बालपण ह्या सावंतवाडीत गेलेलं आहे. बालपण नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा ह्या देवाची ख्याती आहे. आम्हाला नियमित ह्याबाबतची व्हिडिओज आणि तुमचा कोकण साथ, मी नियमित या कोकण साथचा मी सबस्क्राईब म्हणजे हे करत असतो आणि त्यामुळे नियमित मला या बातम्या येत असतात. माझी मुलगी हिमानी अजय चौकेकर, ह्या पत्नी आणि हे सर्व कुटुंब या देवाला आलेलो आहे. आणि देवाचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो आम्हा कुटुंबातील सर्वांना सुखसमृद्धी, चांगलं आरोग्य आणि चांगलं रक्षण अशी प्रार्थना. सर, तुम्ही महापालिकेचे आयुक्त होता असे म्हणाले होते, काय सांगाल? उपरलकर देवस्थानाबद्दल प्रत्येकालाच एक अनुभव असतो, एक ख्याती आलेली असते, तुमचा काय अनुभव? यांचं बालपण गेलं पण माझं तरुणपण इकडे गेलं. मी धुरींच्या परिवारात आल्यापासून मी दरवर्षी इकडे येतो आणि इतर वेळीसुद्धा म्हणजे जत्रा नसते त्यावेळेस तिकडे येतो. एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, एका प्रकारचं पॉझिटिव्हनेस या ठिकाणी आहे. आणि आमच्या सगळे धुरी परिवार, रणखाम परिवार आम्ही खूप अटॅच आहोत आणि आमच्या प्रत्येक मदतीला, प्रत्येक हाकेला उपरलकरांनी आत्तापर्यंत साथ दिलेली आहे. अनेक गोष्टी, काही गोष्टी मी सांगू शकत नाही या ठिकाणी, परंतु बऱ्याच गोष्टीमध्ये आम्हाला खूप चांगला एक अनुभव म्हणण्यापेक्षा आम्ही ते अनुभवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज या खूप दिवसानंतर म्हणजे या यात्रेच्या प्रसंगी हेमाताई धुरी यांनी आम्हाला या ठिकाणी घेऊन आल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, संजय धुरीचे धन्यवाद आणि धुरी परिवाराचे धन्यवाद. आणि त्यानिमित्ताने आम्हाला या देवस्थानाचा परिचय झाला. माझी पत्नी सीमा रणखाम, अशोक आर्यन रणखाम हे देखील या ठिकाणी आहेत. आम्ही देखील खूप धार्मिक आणि खूप अटॅच आहोत त्याची. धन्यवाद, खूप धन्यवाद. निश्चित तुम्ही काय सांगाल? तुमच्या मिस्टरांनी सगळं सांगितलेलंच आहे, काय अनुभव आहे? अनुभव म्हणजे वेळोवेळी आम्ही जेव्हा पण आम्हाला एखादं असं वाटतं की आपण आता थोडंसं असं आपल्याला थोडं अडचण किंवा असं काही संकट वगैरे असं वाटतं, तेव्हा आम्ही नेहमी असं देवस्थानाचं आम्ही नाव घेतो, आम्ही स्मरण करतो आणि आम्ही वेळोवेळी बाहेर पडतो त्याच्यातून. त्यामुळे आम्हाला त्याची प्रचिती आलेली आहे प्रत्येक वेळी. खूप अविस्मरणीय क्षण आहे, खूप सकारात्मकता वाटते खूप. आणि जेव्हा केव्हा मी इकडे मामांच्या गावी येतो, माझे सगळे मामा सगळे धुरी कुटुंब त्यांच्या गावी मी इकडे मूळ गावी येत असतो, तेव्हा मी नेहमी इकडे न विसरता आवर्जून उपरलकरला मी नमस्कार सांगतो. आणि खूप सकारात्मकता आणि खूप ऊर्जा आणि खूप अविस्मरणीय क्षण अनुभव बघायला मिळतो आहे. आणि आजचा दिवस इतका सुखाचा आहे की
की आज जत्रा बघायला मिळते. आज जत्रेच्या निमित्तामध्ये दर्शन होतं आहे. येवा कोकण आपलोच असा. मी सगळ्यांना घेऊन आलं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, सगळ्यांना आणावं वसईतनं थेट सावंतवाडीत यावं असं का वाटतं? आणावंसं असं नाही, तोच घेऊन येतो. तो उपरलकर देवच मला वेळोवेळी देतो की तुला तुझ्या बरोबर जेवढे असतील, जेवढे माझ्या दर्शनासाठी येण्यास उत्सुक आहेत त्यांना तू घेऊन ये. तो मला बुद्धी देतो आणि मी त्याच्या चरणी घेऊन येते. आणि प्रत्येकानं वेळोवेळी मला तर अतिशय चांगला अनुभव आलेला आहे प्रत्येक वेळेला, आणि सगळ्यांना तोच अनुभव आलेला आहे. म्हणून जो तो दर्शनासाठी येतो त्याच्या पायाशी. सर, तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगा? बस आम्ही श्रद्धेने येतो खूप, आणि वर्षानुवर्ष, आणि मूळचे आम्ही इकडचेच आहोत. त्यामुळे आमची एक हे आहेच. हां, आणि आम्ही त्याचे अनुभवही घेतलेले आहेत. खूप बरं वाटते आम्हाला इथे आल्यानंतर. एक वेगळी एक ऊर्जा असते. आणि हे शुभम नाईक आणि नाईक ते आमचे नातेवाईक आहेत, त्याच्यामुळे आमचा आणखीन ओढा इथे जास्त आहे. तसेच आम्ही प्रत्येक वेळी सगळ्यांचे, आमच्या नातेवाईकांचे जेवढी गारणं घातली आहेत त्या देवबाप्पांनी आमची पूर्ण केली आहे. ही आमची सिया आहे, तर हिला 2 शब्द बोलून द्या. जय देवा उपरलकरा ह्या नावाने मी सुरुवात करते. तर सावंतवाडीचे राखणदार म्हणून श्री उपरलकर देवा आहेत. पण आम्ही कसं वसईला राहतो, तर हे जे रक्षण करतात ते फक्त सावंतवाडीतच नाही सीमित आहे, तर आम्हाला वसईपर्यंत आम्ही जेव्हा हाक मारली आहे तेव्हा देवाने साथ दिली आहे. आणि ह्याचं श्रेय म्हणजे जे बोलतात ना की माणसातूनच देवाचा अनुभव तुम्हाला करायला मिळतो, तशी माझी आत्या आहे. तिने जेव्हा आम्हाला आम्ही वसईत आम्हाला कधीही देवाची गरज पडली आहे, तर तिने नेहमी आम्हाला जय देवा उपरलकराचं नामस्मरण करायला सांगितलं आहे. आम्हाला कित्येक वर्ष कधी दरवर्षी यायला नाही जमत, पण ती दरवर्षी येते आणि सगळ्यांनाही व्हिडिओ कॉल लावून आम्हाला त्याचं दर्शन देते. तर तिचे खूप खूप आभार. एवढंच बोल. आपण पाहतोय तर मी जसं म्हटलं की कानाकोपऱ्यातनं महाराष्ट्राच्या, गोव्याच्या, कर्नाटकाच्या भाविक हे श्रीदेव उपरलकर चरणी लीन होताना पाहायला मिळतात. वार्षिक उत्सव निमित्त ते या ठिकाणी येऊन भक्तांना, जे भक्त आहेत ते आपलं मागणं आहे ते त्याच्यासमोर मांडताना पाहायला मिळतात. मी पुन्हा एकदा विनंती करेन की मागे जी काही आपल्याला गर्दी पाहायला मिळते सावंतवाडीतल्या या पंचक्रोशीतल्या, त्याचसह 3ही राज्यातले जे भाविक आहेत, भक्तगण जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. आज संपूर्ण दिवस हा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळणार असून अगदी रात्री दशावतार नाटकानंतर या संपूर्ण उत्सवाचा समारोप या ठिकाणी होताना पाहायला मिळणार आहे. म्हणजे साहिलचा विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी संस्थानचा 365 खेड्यांचा रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकर देवस्थानची ओळख आहे. आज या देवस्थानचा वाढदिवस साजरा होतोय. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आणि हाकेला धावणाऱ्या देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सवाला सकाळपासूनच भक्तांच्या गर्दीनं प्रारंभ झालाय. पाहुयात वार्षिकोत्सवाची दृश्य. हाकेला धावणारा, नवसाला पावणारा देव उपरलकर म्हणून ज्याची ख्याती आहे, तो सावंतवाडीच्या 365 खेड्यांचा अधिपती श्रीदेव उपरलकर देवस्थान आपल्याला पाहायला मिळतं. देवस्थानचाच वार्षिक जत्रोत्सव पाहायला मिळतोय. भाविक अगदी गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले भाविक येतात, तिथे नतमस्तक होतात. देवाचरणी आपला जो काही नवस असेल किंवा आपल्या जे काही भावना असतील, आपलं मागणं असेल, हे मांडताना पाहायला मिळतात. या सावंतवाडी संस्थांची जेव्हा निर्मिती झाली, जवळपास 400 वर्षांचा इतिहास या संस्थानला आहे आणि त्या संस्थांच्या स्थापनेनंतर जवळपास 25 वर्षानंतरचं हे देवस्थान आहे. उपरलकर देवस्थान असं या देवस्थानाची ओळख आहे, ख्याती आहे. 4 सीमारक्षक या शहराला निर्मिती करताना नेमले होते आणि त्यातला
एक म्हणजे श्रीदेव उपरलकर आणि धार्मिकदृष्ट्या हा हाकेला धावणारा नवसाला पावणारा राखणदार म्हणून श्रीदेव उपरलकरची ख्याती आपण पाहत असाल तर मोठ्या संख्येनं भाविक इथे आलेले आहेत. या उपरलकर देवस्थानामध्ये जे राखण रखवाली इथे करतात या देवस्थानची ते विद्याधर शितप आपल्यासोबत आहेत. काका, आज वार्षिक उत्सव होतोय देवाचा, भाविक मोठ्या संख्येनं येत आहे, काय सांगता? हे देवस्थान हे संस्थांपासून चालत आलेलं आहे, तर ह्या ठिकाणी भाविकांची बरीच गर्दी आहे. आणि हे सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तीर्थप्रसाद आपल्याकडे पूजा चालू, तीर्थप्रसाद चालू आहे. तर भाविक आणि हे देवस्थान हे जागृत आहे. त्यामुळे भाविक जो समोर येतोय हा प्रत्येक कामं त्यांची असलेली आज निपटली जातात, प्रत्येक अडचणीतून बाहेर पडला जातो आणि त्याची कृपादृष्टी आणि आम्ही मेहनत त्या ठिकाणी घेऊन प्रत्येक भक्तगणांचं प्रामाणिकपणे काम करू, प्रत्येकाला त्या ठिकाणी यश मिळण्यासाठी आम्ही प्रत्येक देवतेकडे विनंती करतो आणि त्या विनंतीनुसार प्रत्येकाचं काम श्री उपरलकर देवता, राजाची पाटेकर देवता, सावंती संस्थान, रत्नागिरी पूर्ण त्यांच्या पाठीशी भक्तगणांच्या उभा आहे. आपण पाहतो हे होते विद्याधरजी शितप. इथले जे देवस्थान पूर्ण ची राखण करतात ते विद्याधरजी शितप आपल्यासोबत होते. मी आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो की समोर जर आपल्याला घुमटी दिसत असेल, वरती जो सजवलेला भाग आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळतोय, थेट वरची दृश्य मी साईला विनंती करतो की त्यांनी ती दाखवावी. वरच्या भागामध्ये आपल्याला रानामध्ये काही जो भाग दिसतोय तिथे पूर्णपणे सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते. तिथे पण आपण जाणार आहोत, पण थेट ही दृश्य मी तुम्हाला दाखवतोय की जिथे पूर्णपणे सजावट आपल्याला दिसते. तिथे खरं तर जेव्हा 4 सीमारक्षक नेमले होते त्यावेळी ज्या दगडांची स्थापना करण्यात आली होती, म्हणजे शिवलिंगाचं प्रतीक किंवा शिवाचं दैवत म्हणून त्या ठिकाणी जी स्थापना करण्यात होती, त्यातला जो उपरलकर देवस्थान आहे त्याची स्थापना सीमारक्षक म्हणून जेव्हा 4 सीमेंवर करण्यात आली तेव्हा त्या ठिकाणी करण्यात आली. तेच देवस्थान आहे. आणि त्यानंतर आपण जी मूर्ती इथे पाहतोय ते सावंतवाडीतलेच एक नागरिक जे प्रभाकर मसूरकर म्हणून जे होते त्यांना साक्षात्कार झाला आणि साक्षात्कारात जी मूर्ती आपल्याला इथे दिसते ती त्यांना साक्षात्कारात दिसली आणि त्यानंतर या ठिकाणी ही मूर्ती उभारण्यात आली. गेली अनेक वर्ष हा वार्षिक उत्सव देवाचा वाढदिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. आपण पाहिलं तर गोवा राज्यात जसं बोडगेश्वर आहे तसा सावंतवाडीतल्या हा सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यात उपरलकरची ख्याती पाहायला मिळते. राखणदार, रखवालदार म्हणून या देवाकडे पाहिलं जातं. हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून या देवाची ख्याती असून आज या त्याच्या वार्षिक उत्सवानिमित्त अगदी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकचे भाविक आहेत ते त्याच्या चरणी लीन होताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. वारेमाप आश्वासन पण सरकारकडे निधी कुठे आहे असा सवाल करत माजी आमदार वैभव नाईक यांनी टीकास्त्र डागलाय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची निवडणूक परवा होत आहे. या निवडणुकीमध्ये सत्ताधारी असलेल्या पक्षाला आज वेगवेगळी खोटी आश्वासनं द्यावी लागत आहेत. या विभागाचे खासदार, आमदार, पालकमंत्री हे महायुती सरकारमध्ये आहे. तरी पण या जिल्ह्यामध्ये विकास काम झालेली वस्तुस्थिती आहे. म्हणून अनेक ठिकाणी आज पण खडी टाकली जाते, आज पण रस्ता केल्याचं आश्वासन दिलं जातं. नाबार्ड सारखा एक प्रोग्रॅम जो अजून मंजूर व्हायचा आहे. खरं तर इथल्या लोकप्रतिनिधींना एवढं माहिती नाही की नाबार्डमध्ये एखादं प्रकरण घेतल्यानंतर ते ॲप्रिशिएट कमिटीकडे जातं, कमिटीकडनं ते सरकारकडे येतं, सरकार ते बजेटमध्ये तरतूद करते आणि नंतर ते काम मंजूर होतं. परंतु कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की कुठल्याही कामाला वर्क ऑर्डर देऊ नका. शासनाकडे निधी नाही आहे, शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार थांबवला आहे. असं असताना वारंवार आश्वासनं दिली जात आहेत. आणि खरं तर आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की खरेदी सुद्धा करू नका, कुठली आरोग्याची खरेदी वगळून कुठलीही खरेदी करू नका असं पत्र मुख्यमंत्री कार्यालयातनं आलेलं आहे. असं असताना हा रस्ता करू, तो रस्ता करू, हे ब्रिज करू अशी खोटी आश्वासन देण्याचं काम हे सत्ताधारी मंत्री आणि इथले आमदार करतायत. माझी मतदारांना विनंती आहे की खरं तर यांच्याकडे 4.5 वर्षापेक्षा जास्त सरकार यांचं आहे. असं असताना ही कामं का झाली नाही आहेत आणि आता निवडणुकीच्या वेळी ही कामाचं आश्वासनं का दिली जात आहेत, निवडणुकीच्या वेळीच काहीतरी खोटं पत्र का दिलं जात आहे, हा खरं तर प्रश्न आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत ओरोस बुद्रुक मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांनी प्रचाराचा धडाका लावलाय. भाजपच्या जिल्हा परिषद उमेदवार सुप्रिया वालावलकर आणि पंचायत समिती उमेदवार अमित भोगले यांनी आपला झंझावती प्रचार पूर्ण केला असून ओरोस बुद्रुकची जनता आपल्यालाच विजयी करणार असा ठाम विश्वास दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केलाय. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी कुडाळ तालुक्यात राबवलेल्या अभूतपूर्व विकास कामांच्या जोरावर आगामी निवडणुकीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्वच्या सर्व जागा आम्ही जिंकू असा ठाम विश्वास माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा समन्वयक काका कुडाळकर यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आता अवघे 48 तासच राहिलेले आहे. या तालुक्याचे सन्माननीय आमदार निलेशजी राणे साहेबांनी आणि सन्माननीय जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी कुडाळ तालुका प्रत्येक मतदारसंघ या ठिकाणी पिंजून काढला आहे आणि गेली 2 वर्ष निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून दत्ता सामंत यांच्या माध्यमातून जी काही कामं झाली त्या विकास कामांच्या जोरावर कुडाळ तालुक्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 27ही जागा 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समितीच्या जागा या महायुतीत जिंकतील असा आमचा ठाम विश्वास आहे. खरं म्हणजे ही निवडणूक एक वेगळ्या दृष्टीनं महत्त्वाची आहे की गेली 10 वर्ष या ठिकाणचे तत्कालीन आमदार वैभव नाईक आणि खासदार विनायक राऊत यांनी या तालुक्याला विकासापासून वंचित ठेवलेलं होतं. त्याचीच परिणिती अशी झाली की या कुडाळ तालुक्यातून सन्माननीय खासदार राणेसाहेब यांना प्रचंड बहुमत मिळालं. तद्वत आमदारकीच्या काळात निलेश राणे साहेब यांना या ठिकाणी बहुमत मिळालं आणि हे बहुमत मिळाल्यानंतर निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो विकासाचा झंझावात झाला ती सगळं आकडेवारी मी आपल्यासमोर सादर करेन. म्हणजे आपल्या लक्षात येईल की अवघ्या 1 वर्षात महायुतीच्या माध्यमातून कुडाळ तालुक्यामध्ये विकासाची गंगा वाहू लागली. परंतु आज या सगळ्याचा एवढा मोठा परिणाम झालेला आहे की विरोधकांकडे कोणतंही आव्हान शिल्लक राहिलेलं नाही. कालच वैभव नाईक यांनी टीका करताना सांगितलं की सिंधुरत्न योजना जी म्हणे त्यांच्या काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना सुरू झाली ती आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. खरं म्हणजे आमदारसारख्या जबाबदार व्यक्तीलाही शोभत नाही, कारण त्या योजनेला 3 वर्ष पूर्ण झाली
आणि 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याचा ऑडिट करावं लागतं. हे ऑडिट आज यशदा जी पुण्याची संस्था आहे ती करत आहे आणि ते ऑडिट शेवटच्या टप्प्यात आलं. ते ऑडिट शासनाकडे सादर झाल्यानंतर एप्रिल नंतर पुन्हा सिंधुरत्न पूर्वीपेक्षाही जास्त निधी घेऊन या ठिकाणी कार्य करत राहील असा आम्हाला विश्वास आहे. खरं म्हणजे वैभव नाईक यांच्या नाकारतेपणाचा किंवा काम न करण्याच्या वृत्तीचा पाडा वाचावा तेवढा थोडा आहे. माजी आमदार म्हणून त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ संपल्यानंतर 1,80,00,000 त्यांचा आमदार निधी शिल्लक होता. तो आमचे आमदार निलेशजी राणे साहेबांनी खर्च करून दाखवलाच, परंतु त्याबरोबर आपला 5 कोटीचा निधी सुद्धा एका वर्षात त्यांनी खर्च केलेला आहे. यावरून त्यांची कार्यतत्परता दिसू येते. दुसरी टीका करताना ते म्हणाले खरं म्हणजे ती एकनाथ शिंदेच्या बाबतीत की एकनाथ शिंदे बोलून एकनाथ शिंदे हे लक्ष्मी घेऊन आले. बरोबर आहे, फक्त ती विकास कामांच्या रूपानं लक्ष्मी घेऊन आले. या जिल्ह्याला समृद्ध करण्यासाठी जी विकास कामं निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून मिळतील त्यातून या जिल्ह्याच्या घरोघरी नक्कीच लक्ष्मी अवतरेल याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी मालवण आणि कालगुडामध्ये दोन्ही वेळा विश्वास व्यक्त केला होता किंवा आशावाद व्यक्त केला होता की निलेश राणे साहेबांनी 25 कोटी मागितले तर आपण 100 कोटी देऊ. याचाच अर्थ निलेश साहेबांच्या कामावर एकनाथजी शिंदे बेहद खुश आहे. त्याचा फायदा विकास कामाच्या रूपानं या ठिकाणी येणार आहे. एकनाथ शिंदे यांच्याबाबत मी आणखी एक सांगू इच्छितो की तौत्य वादळ ज्यावेळी आलं होतं त्यावेळी शिंदे साहेब अखंड शिवसेनेमध्ये होते आणि त्यावेळी जी मदत झाली, जी वस्तुरूपानं या ठिकाणी गावोगावी मदत वैभव नाईक वाटत होते, ती सगळी मदत ही एकनाथजी शिंदे यांच्याच लक्ष्मीतून आलेली हेही त्यांनी विसरू नये. त्यामुळे विकास कामाच्या बाबतीत आपण नाकर्तेपणा करायचा, विकास कामाच्या बाबतीत खोडसाळपणा करायचा आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्यांनी करू नये. खरं म्हणजे गेली 10 वर्ष हा तालुका विकासापासून वंचित राहिला होता. ठिकठिकाणी रस्ते खराब झाले होते. गेल्या वर्षभरात 1-1.5 कोटीपेक्षा जास्त कामं ही लोकांच्या मागणीनुसार त्वरित आमदार निलेश राणे साहेब, दत्ता सामंत यांनी केली आणि या माजी आमदारांनी त्याच्या तक्रार करण्याचं काम केलं आहे. खरं म्हणजे लोकांच्या गरजेसाठी केलेलं काम, लोकभावनेतून केलेलं काम हे वैभव नाईक यांना दिसलं नाही. त्यांनी सवयीप्रमाणे तक्रार केली आणि त्यामुळे आज त्यांच्या नाकारण्यामुळे आज आम्ही फिरतोय. नेरूरसारख्या भागात त्यांना अपक्ष आमदार घेऊन लढायची पाळी आली, परंतु अपक्ष आमदार कोणाचा हे ते आजही सांगू शकत नाही. त्यांनी जाहीर करावं उद्या की नारळ चिन्हावर लढणारे रुपेश पावसकर हे उभाटाचे उमेदवार आहेत असं त्यांनी जाहीर करावं. दुसऱ्याचं मूळ घेऊन आपलं नाव लावण्यात काय कोणताही मर्दांगी नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी शासनानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती केली जाते.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत आपल्या सर्वात मोठ्या अधिकाराबद्दल, मतदान. प्रत्येक मत महत्वाचं आहे, कारण हाच आपल्या लोकशाहीचा पाया आहे. मतदान हा फक्त आपला अधिकार नसून ती आपली एक जबाबदारी आहे. कारणे देऊ नका, मतदानाचा हक्क बजावा. त्याचबरोबर आपले नाव मतदान यादीत आहे की नाही हे ओळखून पहा व त्याचबरोबर ओळखपत्रही तयार ठेवा. लक्षात ठेवा, बदल कोणत्याही नेत्यामुळे नाही तर आपल्या एका मतामुळे होतो. त्यामुळे विचार करू नका, आपले मत जरूर द्या. मतदानाच्या दिवशी आपले ओळखपत्र आपल्या सोबत ठेवा, गोपनीयता बाळगा व शाही लाभेल विमानाने दा. अवश्य करा मतदान. लोकशाही वाचवण्यासाठी द्या तुमचं योगदान. मतदान इतकं सर्वश्रेष्ठ काहीच नाही आणि म्हणूनच आमच्या सिंधुदुर्ग विद्यार्थी सरसरित्या सादर करीत आहेत पथनाट्य. मतदान इतकं सर्वश्रेष्ठ काहीच नाही आणि म्हणूनच आम्ही मतदान करतो. झोप म्हणजे संघाची झोप काय ग? सुट्टीच्या दिवशी पण झोपून देत नाही मला. सुट्टी काय तुम्हाला झोपायला दिली आहे? या देशाचं नेतृत्व उभं करण्यासाठी दिली आहे.
कसलं नेतृत्व? मी मतदान केलं काय आणि नाही केलं काय, काय फरक पडणार आहे? अवघड आहे तुमचं पण आणि या देशाचं पण. काय अवघड नाही. मला आज भरपूर दिवसातून सुट्टी भेटली आहे. ते सगळं जाऊ दे. तू ये की जवळ जाऊया आपण लोणावळा फिरायला. माझ्याकडे चाललंय काय, तुम्ही बोलताय काय? मी चालली मग द्यायला. जा जा, माहिती काय दिवे लावणार आहेस ते. मला तर आज भरपूर दिवसातून सुट्टी भेटली, मी तर झोपतोय. नायक नहीं खलनायक है तू, दुर्गी बड़ा दुखदायक है तू, एक वोट की तुझको क्या कदर, बस यार नफरत लायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू. नाही नाही नाही, चाललाय नाही, तुझं नायक आहे. मला त्याच्यात तुझं नागरिक व्हायचं आहे. एक वोट की कीमत तुम क्या जानोगे अब्बा बाबू. एक वोट आपको पानी दे सकता है, एक वोट आपको घर दे सकता है, एक वोट आपको राशन दे सकता है, एक वोट आपको अच्छा एजुकेशन दे सकता है, एक वोट आपको एक अच्छा सरकार दे सकता है, एक वोट आपको आरोग्य सेवा दे सकता है, एक वोट आपको अच्छा नेता दे सकता है, और एक अच्छी सरकार पूरे देश का भविष्य बना सकती है. म्हणून आज आम्ही मतदान करतो. सुरखों से दुनिया वालों कोई नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो सबसे आगे वो है हिंदुस्तानी. हिंदुस्तानी हमें किया है वोट तुम भी करो. Happy birthday to you, happy birthday to you. आज माझा मुलगा 18 वर्षाचा पूर्ण झाला, म्हणून त्याला मी उद्या एक गिफ्ट देणार आहे. कसलं गिफ्ट बाबा? उद्याच आपण बँकेत जायचंय. तुझ्यासाठी क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड काढायचं आहे. सोबतच लायसन्सचं पण काम करून घेऊ. गाडी तर मी आधीच बुक केली आहे. थँक्यू बाबा, लव्ह यू सो मच. आणि त्याचबरोबर आपण वोटिंग कार्ड सुद्धा करून घेऊ. काही एडमिट झाली काय? बियाणी कशाला? तिथे माझ्याकडे असून मी वोट करत नाही. हो बाबा, मी आता सध्याच झालोय. मला देखील मतदानाचा अधिकार मिळायलाच पाहिजे. गरिबांसाठी हे एक शस्त्र आहे. लोकशाही मतदान हाच आहे आणि त्याचसाठी मला मतदान करायचं आहे. नायक नहीं खलनायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू. नाही नाही, मी खलनायक नाही, मी तर नायक आहे, म्हणजे बनू शकतो. आता मला पटलंय की मी मतदान न करून खूप मोठी चूक केली आहे. पण बाळ, तूच माझं आता मी मतदान करणार आणि म्हणूनच आम्ही मतदान करतो. आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सोनाली घाडीगावकर यांनी जोरदार किर्लोस इथं रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलं. आपल्यासमोर विरोधकच नसून गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास शिवसेना जिल्हा सचिव गजू बाकरे यांनी व्यक्त केला. आडवली मालडी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सोनाली घाडीगावकर यांनी किर्लोस इथं रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपल्यासमोर विरोधकच नसून गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास शिवसेना जिल्हा सचिव गजू बाकरे यांनी व्यक्त केला. किर्लोस गावची ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर पावनाईला वंदन करून आज इथे सर्व जे शिवसैनिक शिवप्रेमी जमलेले आहेत त्यांच्या माध्यमातून सोनाली घाडीगावकर ह्या आमच्या जिल्हा परिषदेच्या माझ्या माहितीप्रमाणे उमेदवार असून ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत असं आज मी रामेश्वर साक्षी जाहीर करतो की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या जिल्हा परिषद केव्हाच जाऊन पोचलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. तर या बहुसंख्येने त्याला निवडून देणे आपलं कर्तव्य आहे आणि या कर्तव्याला अनुसरून किर्लोस गावाच्या वतीने मी ग्वाही देतो. किर्लोस गावात धनुष्य बाण या निशाणीला होणारं मतदान 100% असेल. कारण आम्ही उमेदवार कोण ह्यापेक्षा निशाणी काय आहे कोणाचे विचार लोकांपर्यंत पोचवायचे त्याचा परिपूर्ण विचार केलेला आहे. किर्लोस गावातले सर्व जे तरुण वर्ग आहेत, आता आम्ही बाळाला नसतील आम्ही असो, ह्या आता 1500 लावून 60कडे मार्गक्रमण करत असताना तरुण पिढीवर जो आम्ही विश्वास दाखवला आणि तरुण पिढी ज्या तन्मयतेने, ज्या श्रद्धेने, ज्या सद्भावनेने ह्या प्रचार कार्यात झोकून देऊन काम करते, त्यामुळे या माझ्या माहितीप्रमाणे
हे इलेक्शन नाही, हे सिलेक्शन तर रामेश्वराने केलेलंच आहे. आणि आपण इलेक्शन म्हणत असून त्या समोर उमेदवार आहे असं आम्हाला काही दिसत नाही. काही जण सहानुभूतीच्या लाटेवर आढळून विश्वाची सफर करण्याची स्वप्न बघतायत. त्यांची सर्व स्वप्न धुळीला मिळवून येत्या 8 तारखेदिवशी गुलाल उधळणार. तो आम्ही धनुष्यबाण खांद्यावर घेऊन न सुद्धा माफ करा 9 तारीख जो गुलाल उधळणार तो आम्हीच उधळणार आहे. आम्ही या गुलाल उधळतेवेळी सर्व त्याचे साक्षीदार आहे, सर्व लहान थोर मंडळी ज्या तन्मयतेने ज्या श्रद्धेने प्रत्येक जणाला असं वाटतंय की उमेदवार मी स्वतः आहे. प्रत्येक जण स्वतः उमेदवार म्हणून या प्रचाराच्या रणधुमाळीत उतरलेला आहे. तो विजयी केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आमच्या किर्लोस गावातील सर्व तरुण मंडळी, त्या मला विनोद भावे असतील, सुनील गाडीगावकर असतील, म्हणजे आमच्या किर्लोस गावचे, ह्या सर्वांनी ज्या तन्मयतेने काम करतात, बुद्धी चातुर्याचा योग्य प्रकारे वापर करून निवडून आणणे एकच ध्येय आहे. आम्हाला समोर विरोधक दिसत नाही. जे स्वतःला स्वतः म्हणवतात. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं, तुझे हे आप्त स्वकीय काय म्हणू नकोस. आप्त स्वकीय जर त्याला तू म्हणून त्यांना कवटाळत जर राहिला असता तर ते तुझ्या बरोबर असले असते. आज आपल्या बरोबर नाहीत, ते आपल्या समोर आहेत. या सर्वांचा निष्पात करून धनुष्यबाण ही निशाणी व बटन दाबून सर्वांना विजयी करणे आमचं कर्तव्य आहे. आणि आमच्या कर्तव्याला अनुसार आम्ही सर्व करणारच आहोत. मी श्रीदेव रामेश्वर पावणादेवीच्या पाशी तुमच्या सर्वांच्या वतीने नतमस्तक होऊन संभ्रम आहे तो संभ्रम दूर करून फक्त ज्यावेळी आपण मतदान करण्याचा पवित्र हेतू पूर्ण करण्यासाठी मतदान केंद्रात जाऊ त्यावेळी आम्हाला एकच लक्ष दिसेल आणि ते म्हणजे धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण. नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माझा विजय होणार याच्या धास्तीनं विरोधकांकडून पैसे वाटण्याचं काम सुरू आहे. काल माझ्याच दारिस्ते गावात हा प्रकार मी हाणून पाडलाय. या नाटक मतदारसंघाचा आतापर्यंत अपेक्षित विकास झालेला नाही. त्यामुळे येथील मतदार माझ्या पाठीशी असून मी नक्कीच विजयी होईन आणि दहशतीचं राजकारण मोडून काढेन असा विश्वास नाटक जिल्हा परिषद मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार तथा युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके यांनी व्यक्त केलाय. उत्तम लोके यांचा नाटक मतदारसंघामध्ये डोअर टू डोअर प्रचार सुरू असून या निमित्तानं त्यांनी कोकणसाद लाईव्हशी संवाद साधलाय. आहोत नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामधील दारिस्ते या गावामध्ये. नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामधून उभाटा शिवसेनेतर्फे उत्तम लोके हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. उत्तम लोके हे युवा सेनेचे तालुका प्रमुख असून एक आक्रमक चेहरा अशी त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे त्या ज्या नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामधून लढत आहेत तेथे भाजपने गोट्या सावंत या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असलेल्या एका मातबर उमेदवाराला उतरवलं आहे. तरी या उमेदवाराला उत्तम लोके हे चॅलेंज देत आहेत. याच विषयी आपण चर्चा करत आहोत उत्तम लोके यांच्याशी. उत्तमजी, कोकणसाद लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. मागील काही दिवस तुम्ही या संबंध जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डोअर टू डोअर फिरता आहात. मतदारांचा रिस्पॉन्स कसा आहे? मतदारांचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे आपल्याला. कारण या विभागामध्ये विकास कामांचे मुद्दे असतील, दडपशाहीचे मुद्दे असतील आणि त्या मुद्द्यांवरती मी लढत असल्यामुळे आणि आवड असल्यामुळे मला लोकांचा चांगला सपोर्ट आहे. उत्तमजी, या मतदारसंघामध्ये सातत्याने तुमच्या विरोधी पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य सातत्याने निवडून आलेले आहेत. त्यामध्ये आणखी एक विशेष बाब आहे की या मतदारसंघाला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही भूषविण्याची संधी प्राप्त झालेली आहे. तरी सुद्धा या मतदारसंघाचा विकास झाला आहे का? जर झाला नसेल तर इथल्या कोणत्या गंभीर समस्या आहेत ज्या तुम्ही आता सांगू शकाल? आता आपल्या कोकणामध्ये पहिल्या गंभीर समस्या म्हणजे रस्ते, पाणी, पायवाटा ह्या गंभीर समस्या आणि ह्याच्या पलीकडे स्ट्रीट लाईट्स. आता ह्या चारही मुद्द्यावरती आम्ही आवाज उठवला आहे. हे मुद्दे मीडियामध्ये आणलेले आहेत आणि हे ओपन झालेलं सगळं भांडं फुटलेलं आहे आता ह्या गोष्टीचं. आणि त्यामुळे आता ह्या गोष्टी समोरच्या याच्या उमेदवाराची पायाखालची वाळू सरकलेली असल्यामुळे आता हे व्यवहार चालू आहेत. जे दडपशाही, दांडगाईशाहीचे, गुंडप्रवृत्तीचे वृत्ती चालू आहेत. या वृत्तीच्या इफेक्ट म्हणजे हाच झालेला आहे की हा विकास झाला ना, हा विकास ओपन झाला आता. म्हणजे ह्या विभागामध्ये आतापर्यंत असं कोणी ओपन केलं नव्हतं आणि आज मी पोस्टमॉर्टम करून ठेवलेलं आहे समोर की हा विकास असा पद्धतीचा आहे आणि ह्या विकासावरती आम्ही कुठेतरी आवाज उठवतोय. हा कुठेतरी आवाज दाबला गेला पाहिजे, लोक घाबरली पाहिजेत, दमदाटी गेली पाहिजे आणि ह्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडतात. कालच तुम्ही आरोप केला होता की या दारिस्ते गावामध्ये पैसे वाटप करण्याचा प्रकार सुरू आहे. नेमकं त्याच्यामध्ये काय तथ्य आहे? पैसे वाटप हा मी पहिल्यापासून सांगतोय. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, नाटळमध्ये असेल, दिगवळ्यामध्ये असेल, नरड्यामध्ये असेल, हे तिथल्या म्हणजे जे म्हणजे वाडीतले मेन मुख्य माणसं असतात त्यांना पैसे देणं, 5 लाख 2 लाख असे देऊन त्यांना मग वाडीतून ते फुटणं, या गोष्टी करतात. कारण विकास झालेला नाहीये. पण जे विकासाची कामं आली त्या विकास कामामध्ये करप्शन करून चांगला पैसा मिळवलेला आहे. तो पैसा आता ह्या गैरवापराला वापरण्यात येत आहे. हा माझा ऑलरेडी आरोप म्हणजे हे सरळ सरळ म्हणजे दिसतंय मला आणि ते मी बोलतोय. आरोप असे नाहीये. मी तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, आज मी सकाळी सगळ्यांना लिखित स्वरूपात मेलवरती कळवलेलं आहे आणि ह्या गोष्टीवरती पुढे आम्ही योग्य कार्यवाहीसाठी जाणार.
उत्तमजी, समोर गोट्या सावंतांसारखा मातब्बर उमेदवार आहे. तुम्हाला हे चॅलेंज वाटतं का? नाही, मला कोण उमेदवार यायची माझं चॅलेंज काय नाही. माझं चॅलेंज फक्त गाव विकास विभागाचा विकास करणं हे माझं चॅलेंज आहे आणि मी हे चॅलेंज ऍक्सेप्ट केलेलं आहे उमेदवारी अर्ज भरून. उत्तमजी, तुम्ही आता म्हणालात की या विभागामध्ये बऱ्याच समस्या आहेत. तुम्ही ज्यावेळी निवडून याल त्यावेळी तुमची विकासाची कन्सेप्ट कशी असेल? माझं विकासाचं प्रायमरी असेल ती रस्ते, पायवाटा, लाईट आणि स्वयंरोजगार आणि ह्या 4 गोष्टींवरती फोकस करूनच ही निवडणूक लढत आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते उत्तम लोके. नाटक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भलेही सातत्याने जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं असेल तरी या मतदारसंघाचा अपेक्षित विकास झालेला नाही. साहजिकच या मतदारसंघाची सर्व जनता ही उभाटा शिवसेनेसोबत आहे. म्हणूनच या मतदारसंघामधून मी नक्कीच विजयी होईन असा विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन मकरंद निमनकरसह स्वप्नील बरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार देवदत्त कदम आणि तळवडे पंचायत समितीच्या उमेदवार सलोनी तळवडेकर यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या तळेबाजार येथील भव्य प्रचार रॅलीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. याच्या प्रचारार्थ भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी या मतदारसंघातील तळेबाजार येथील प्रचार फेरीत सहभागी होत मतदारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम म्हणालेत की केंद्र, राज्य आणि जिल्हा पातळीवर एकाच विचाराचं भाजप महायुतीचं सरकार कार्यरत आहे. जिल्ह्याचं नेतृत्व सुद्धा महायुतीकडे असून माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या दूरदृष्टीतून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास शक्य आहे. यामुळे भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण जिल्हाभर महायुतीचं सर्वच उमेदवार जोरदार प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही शिरगाव जिल्हा परिषद शिरगाव आणि पंचायत समिती तळवडे या 2 गटासाठी आम्ही आज तळेबाजार येथे आठवडा बाजाराच्या दिवशी प्रचार रॅली काढून या ठिकाणी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही जोरदार प्रयत्न करत आहोत. ज्या पद्धतीने आम्हाला सर्व मतदार बंधू, सर्वच ग्रामस्थ आम्हाला ज्या पद्धतीने सर्वजण ॲप्रोच होत आहेत किंवा ज्या पद्धतीने समाधान व्यक्त करतायत, निश्चितच मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा विजय आमचा निश्चित आहे आणि सर्वमाननीय आमचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढतो आहे ते आमचे लाडके खासदार सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री, कार्यतत्पर पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब असतील, या आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ असतील, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे अध्यक्ष चव्हाणसाहेब असतील, या सर्वांच्याच नेतृत्वामध्ये महायुतीचा झंझावात अगदी जोरात चालू आहे आणि त्याची प्रचिती म्हणून या शिरगाव पंचायत समितीचे उमेदवार आमचे सर्वप्रथम, मला वाटतं इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं आहे की शिरगाव पंचायत समितीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आमचे शीतल तावडे म्हणून जी उमेदवार होती ही बिनविरोध निवडून आली आहे आणि त्याचीच परिपाक तुम्हाला सांगतो आहे. तसाच जो चाललेला ट्रेंड आहे तो निश्चितच आमचा जिल्हा परिषद असेल, तळवडा पंचायत समिती असेल, यामध्ये मोठ्या मताधिक्याने जिल्ह्यामध्ये ज्या सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे ते उमेदवार असतील त्या पहिल्या 5 मध्ये आमचे शिरगाव जिल्हा परिषदचे उमेदवार असतील हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला व्यक्त करतो. नक्कीच या ठिकाणी जो पाठिंबा मिळतो याचं एकच मुख्य कारण असं आहे की आमच्या इथले जे आमचं नेतृत्व करणारे आमचे लाडके आमदार हे गेल्या मागील 12 वर्ष सातत्याने प्रत्येक कुटुंबाबरोबर, प्रत्येक व्यक्तीबरोबर, प्रत्येक मतदाराबरोबर निवडणुकीपुरतं नाही तर सातत्याने 5 वर्ष जोडलं राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊन विकास कामांमध्ये प्रत्येक ठिकाणी स्वतः जातीनिश्चय लक्ष देऊन जे काम करतायत, त्याचमुळे इथली जनता आमच्या सर्वांसोबत, महायुतीसोबत, भारतीय जनता पार्टीसोबत, शिवसेना, शिंदे गट यांच्यासोबत आहे असं या निमित्ताने मी सांगतोय तुम्हाला.
देवगडमध्ये पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप महायुतीचा प्रचार वेगात सुरू आहे. अंतिम टप्प्यात आहे. पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय बोंबडी यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. याला नागरिकांचा सुद्धा प्रतिसाद मिळतोय. पुरळसह विविध गावांमध्ये वाडींमध्ये डोअर टू डोअर प्रचारावर त्यांनी भर दिलाय. आमचा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण 17 बूथ केंद्र आहेत आणि 17 बूथ केंद्रावरती जवळजवळ आम्ही सगळ्या बूथ केंद्रावर डोर टू डोअर प्रचार केलेला आहे आणि कार्यकर्त्यांचा सगळ्या मतदारांचा एवढा उत्साह वाढलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक बूथवरती जास्तीत जास्त लीड देण्याचा मानस ह्या सर्व कार्यकर्त्यांनी मतदारांनी घेतलेला आहे. ज्यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्यावेळी आमची उमेदवारी निश्चित झाली त्याच वेळी ह्या मतदारसंघातले मी स्वतः जिल्हा परिषद उमेदवार म्हणून आणि संजना आळवे पंचायत समिती उमेदवार तसेच रवींद्र तिलोट पंचायत समिती उमेदवार ह्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताधिक्याने निवडून देणार अशी मतदारांनी नोंद घेतलेली आहे. नक्कीच. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आता प्रकल्प होऊ घातलेले आहेत, जो मत्स्य विद्यालय असेल तसेच इकडची रोरो सेवा असेल, त्याचप्रमाणे रस्ते वाहतूक आंबा याविषयी आपला ध्येयधोरण काय आणि व्हिजन काय असणार आहे? आता म्हणजे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री नेतेजी राणेसाहेब यांनी रोरो सेवेसाठी अतोनात प्रयत्न करून ॲक्च्युली ह्याची मागणी सर्वात प्रथम मीच केलेली होती नितेश राणेसाहेबांकडे आणि त्याप्रमाणे उद्याच्या 25 तारीखच्या अगोदर ही रोरो सेवा चालू होत आहे. दुसरी गोष्ट विजयदुर्ग किल्ल्यासंदर्भात जी युनेस्कोच्या जागतिक यादीमध्ये ह्या किल्ल्याची नोंद झाली आहे. 85 लाख रुपये दुरुस्तीसाठी आज नितेश राणे साहेबांनी आमच्या पालकमंत्र्यांनी त्याला निधी उपलब्ध करून दिला. विजयदुर्ग बंदरासाठी जवळजवळ 24 कोटी रुपयाचा निधी बंदराच्या दुरुस्तीसाठी दिलेला आहे. संपूर्ण या परिसरामध्ये नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून विकासाच्या कामासाठी निव्वळ गंगा आल्यासारखी आम्हाला वाटते, कारण प्रत्येक वाडीमध्ये प्रत्येक गावामध्ये विकासाची कामं जोरदार चालू आहेत आणि अगोदर झालेली सुद्धा आहे. दुसरी गोष्ट पर्यटनाच्या दृष्टिकोनातून गिरिये कोटारवाडीसुद्धा बीचचं गार्डन ह्याला सुद्धा आपल्या साहेबांनी 30 लाख रुपये निधी दिलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघ किंवा याच्यात अतिशय चांगल्या तऱ्हेचे सगळ्या पद्धतीची कामं इथे झालेली आहेत. त्यामुळे जर आमचा विरोधी उमेदवार जर आमचे मित्र आहेत ते म्हणत असतील की जसा विकास झालेला नाही किंवा काही नाही, पण ह्यांचं हे अज्ञान पण आहे. एवढा निधी ह्या झटकेपट मिळवणे ही साधी गोष्ट नाही. पालकमंत्री जिल्ह्याचे आमचे आता 1च वर्ष झालं आहे आणि 1 वर्षामध्ये एवढा झपाट्याने निधी दिलेला आहे की संपूर्ण आपल्या सगळे बूथ अध्यक्ष सर्व मतदार त्याच्यावर खुश आहेत आणि त्याच्यामुळे आमचे तिन्ही उमेदवार नुसते विजयी होणार नाहीत तर ते भरघोस मताधिक्याने विजयी होतील अशी मला चांगली अपेक्षा वाटते. जाता आता शेवटचा प्रश्न, किती मताधिक्याने आपला विजय होईल काय सांगाल? माझं असं वाटतं मी स्वतः 1800 मताच्या दरम्याने मी मताधिक्याने विजयी होईल अशी मला. माझ्या खालचे सुद्धा 2 पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते सुद्धा त्याच दरीच्या खालोखाली मध्ये विजयी होतील अशी माझी पूर्ण दाट शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. रवींद्र चव्हाणांच्या नावानं काही गोष्टी खपवल्या जातात. मंत्री नितेश राणे सभेत स्पष्टच बोलले. 365 खेड्यांचं रक्षण करता उपरलकर वार्षिकोत्सवाला प्रारंभ. आणि वारेमाप आश्वासनं सरकारकडे निधी कुठे आहे? माजी आमदार वैभव नाईकांचा सवाल. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.